आज आपण करणार आहोत मसाला ताक। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप दही, 1 चमचा पिठी साखर, पाव चमचा मिरपूड, पाव चमचा मीठ, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा जलजीरा, 4 ते 5 पुदिन्याची पाने, थोडी कोथिंबीर आणि 1.5 कप गार पाणी टाकून फिरवून घेऊया। मसाला ताक तयार आहे। ग्लासमध्ये ओतून घेऊया। भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि कोथिंबीरीने गार्निश करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राइब जरूर करा।